पेडणे पालिकेच्या नगराध्यक्षपदार सिद्धेश पेडणेकर हांची बिनविरोध निवड जाली। नगराध्यक्ष माधव सिनाय देसाई हांणी नगराध्यक्षपदाचो राजीनामो दिल्या उपरांत नगराध्यक्षपद रित्या आशिल्लें। बुधवारा ताणें उमेदवारी अर्ज दाखल केलो। नगराध्यक्षपदा खातीर एकूच अर्ज दाखल जाल्ल्यान हो उमेदवारी अर्ज गृहीत धरलो। आजच्या या म्युनिसिपालिटी नगराध्यक्षपदावर उपस्थित आहेत, म्हणजे निवड करपा उपस्थित असलेले आमचे आमदार, तसेच आमचे डेप्युटी कलेक्टर, चीफ ऑफिसर, तसेच सगळे नगरसेवक, सगळ्यात पहिले मी माझ्या वोटरांक धन्यवाद करते की त्यांनी म्हाका निवडून दिल्याबद्दल। तसेच आमचे जे नगरसेवक आहेत त्यांनी म्हाका सहकार्य करून म्हाका नगराध्यक्ष बसवले, त्याचो आमचा आमदाराचो पाठिंबा हा म्हणजे नगराध्यक्ष करपाक। तसोच आयज जो मी नगराध्यक्ष बसले, जसं पहिली नगरसेवक म्हणत झालं, तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमुळे मी हय येऊन पावलो। बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमुळे मी नगरसेवकही झालो, तसंच मी त्यांचं ऋणी असं। तसेच माझे ग्रामस्थ, वोटर, तसेच आमदाराच्या सहकार्यान, भारतीय जनता पार्टीच्या सहकार्यान, मुख्यमंत्र्याच्या आणि पार्टीच्या अध्यक्षाच्या सहकार्यान मी नगराध्यक्ष बसलेले आहे, त्यांचे मी सगळ्यांचे ऋणी असं। सांगपाचं म्हटल्यार पेडणे नगरपालिकेन पहिलोच दलित अख्ख्या गोंयभर महार समाजाचो पहिलो नगराध्यक्ष मी।